आमच्या चाळ संस्कृतीत एक गोष्ट उन्हाळ्यात जवळजवळ प्रत्येक मराठी घराबाहेर दिसायची, ती म्हणजे वेगवेगळी वाळवणे. आणि ती वाळवणे राखत बसलेल्या असायच्या आमच्या चाळीतल्या म्हाताऱ्या. त्यात आमच्या घरातल्यांचा आवडता पदार्थ म्हणजे सांडगे. आणि आमचे म्हातारे वेगवेगळ्या प्रकारचे सांडगे करायचे. मस्त होते ते दिवस. गेल्या वर्षाला मटकीच्या डाळीचं सांडगं केलं आणि आता मी चण्याच्या डाळीचं करते आहे. खूप चविष्ट आणि खूप चांगले लागतात खायला. आता मी ही डाळ चण्याची भिजू घालते. ती भिजले पाहिजे 1 घंटा 2 घंटे, नंतर वाटणार. 2 तास भिजवल्यानंतर डाळ भिजलेले आता 2 तास झाले. आता मी पाट्यावर वाटायला घेते. आता हे आबडधोबड वाटून घ्यायचं आणि त्याचे सांडगे तोडायचे चविष्ट. तर वाटून घेते मी. थोडंसं जाडं वाटायचं असतं. हे जाडं बारीक नाही वाटायचं, याला थोडंसं आबाड दोबड. जास्त बारीक वाटल्या नाही जात. ह्याला जाडं असेल तर ती जास्त चव होतं. मटकीच्या डाळीचं, तुरीच्या डाळीचं, आता ही चण्याच्या डाळीचं करते. गेल्या वर्षाला मटकीच्या डाळीचं केलं, उडदाच्या डाळीचं, सगळ्यांचं सांडगा आम्ही करतो आणि खूपसं करतो. पावसाळ्यामध्ये काय काय करायला जात नाही, भाज्या मिळत नसतात, खूप पाऊस असतो, शेताला काम करायचं असतं. मुंबईला ह्याला नाही होत. मुंबईला काय आपल्या भाज्या असतात, कशा तरी येतात त्या आपटत झपटत. गावाला तसं नसतं. हे जे सुक्क काय करून ठेवलेलं असतं उन्हाळ्यामध्ये तेच खाल्ल्या जातं, केल्या जातं. त्यात पाणी नाही घालायचं मात्र वाटतं. मसाला कसं पाणी टाकतं, ह्याला पाणी टाकून वाटायला जात नाही. जेवढं भिजलेलं पाण्यातच ते वाटलं पाहिजे. आता मी हे वाटलेलं काढते. चला आता फक्त वाळल्या मिरच्या, लसूण आणि जिरं भिजत घातलेले आहेत मिरच्या ह्या वाटण्याचा. आता हे मी वाटते. जास्त बारीक नाही वाटायचं, याला अशाच हलक्याशाच वाटायच्या. थोडंसं लसूण, हे जिरं तेवढंच ह्याला टाकायचं असतं. हे जिरं हे थोडंसं वाटून घेते मी. जास्त बारीक नाही वाटायचं. ह्याचं पातळ पण रस्सा पण करू शकतो. ह्याचं सुक्क कालवण पण, खिम्यासारखं, खिमा कसं खातो तसं लागतं. हे गावाला तेच केलेलं असतं आणि ते पण वर्षाचं केलं. 5-5, 6-6 किलोचं होतं गावी. 6-6, 7-7 आता किलो म्हणतात. पहिलं शेर म्हणायचे. 1 शेराच्या 2 शेराच्या ती व्हायचं सांडगं. मोठे मोठे खापराचे डेरे भरून ठेवायचे. आणि मग ती पाऊस जास्त झाला की कुठं जायला मिळायचं ना, मग ती घरचंच करायचं. ते मटकीचे सांडगे, चण्या डाळीचे सांडगे, उडदाचे सांडगे, ज्वारीचे पापड, पापड्या म्हणतो त्याला, गव्हाच्या कुरवड्या, तांदळाचं पापड, अजून नाचणीचे पापड. हे सगळ्या बाया पूर्वी करायच्या. कणिक शिकायचा बी नाद होता. आत्ताच तसं नाही राहिलं पहिल्यासारखं. ज्याला करायचा नाद आहे ते करतं, ज्याला नाही ते नाहीच करत. आता ह्या मसाल्यात मी मिक्स करून एक रगडा मारून घेते, मीठ आणि हळद टाकून.
मीठ हमेशा वाटतानीच टाकायचं ह्याच्यावर. आता मी एक हे मारते. वाटताना पाणी टाकून वाटायचं नाही ह्याला. अजिबात पाणी नाही टाकायचं सांडग्याला. एवढं डाळीला भिजलेलं आहे तेवढंच पाणी.